कणकवली नगरपंचायत निवडणुकीत भाजप विरुद्ध सर्व पक्ष एकत्र येत शहर विकास आघाडी अशी दुरंगी लढत झाली होती। या शहर विकास आघाडीत राज्यातील सत्तेतील शिंदे शिवसेना पक्ष सहभागी झाला, त्यामुळे यात रंगत पाहायला मिळाली। सर्वच उमेदवारांकडून सोशल मीडियावर विजयाचे दावे केले जात आहेत। गुलाल आणि डीजेची तयारी सुद्धा केली जाते। याचा आढावा घेतलाय आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी। कणकवली नगरपंचायत निवडणुकीची मतमोजणी अवघ्या काही तासावर येऊन ठेपली आहे। त्यामुळे आता उमेदवारांची धाकधूक वाढली आहे। तसंच बघितलं प्रशासन म्हणजे निवडणूक अधिकारी देखील आता सज्ज पाहायला मिळत आहे। आपण बघतोय की कणकवलीमध्ये पोलीस यंत्रणा देखील अलर्ट आहे। 8 अधिकारी 70 अंमलदार आणि 51 होमगार्ड हे उद्याच्या बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आले। वेगवेगळ्या ठिकाणी हे असतील आणि पक्षांना देखील आपापली बाजू म्हणजे एका बाजूला भारतीय जनता पार्टीचे पक्षाचे कार्यकर्ते असतील, दुसऱ्या बाजूला कणकवली शहर विकास आघाडीचे म्हणजे कार्यकर्ते असतील। कारण दोन दुरंगी ही लढत कणकवलीमध्ये झाली होती आणि त्याच बाजूला बघितलं याच ठिकाणी उद्या मतमोजणी होणार आहे। कणकवली ही तहसील कार्यालय आहे, याच ठिकाणी उद्या मतमोजणी होणार आहे। मतमोजणी सकाळी 10 वाजता सुरू होईल। एकंदरीत 4 फेऱ्या होतील ह्या मतमोजणीच्या। 1 ते 5 ही पहिली फेरी, 6 ते 10 ही दुसरी फेरी आणि 11 ते 15 ही तिसरी फेरी आणि 16 ते 17 ही चौथी फेरी, असे 4 फेरी या मतमोजणी होणार आहे। आपण बघितलं तर प्रथमतः उमेदवार असतील, त्यांचे प्रतिनिधी असतील, त्यांना आतमध्ये सोडलं जाईल, अन्य कोणाला सोडलं जाणार नाही। आणि याच ठिकाणी उद्या अशा पद्धतीचं वातावरण असेल की पोलीस बंदोबस्त असेल, बॅरिगेड लावण्यात येईल। त्यानंतर मग प्रत्येक पक्षाला ठरवून दिलेली ठिकाणं आहेत तिथे थांबावे लागणार आहे आणि पोलीस बंदोबस्त देखील वाढ केलेला आहे। एकंदरीत बघितलं काल पोलिसांनी पोलीस संचलन देखील केलं कणकवली आणि कायदा आणि सुव्यवस्था सुरळीत राहावी यासाठी एक संदेश दिलेला आहे। आपण एकंदरीत कणकवली नगरपंचायत निवडणूक ही आता 2 डिसेंबर झाली आणि 21 तारीखला आता मतमोजणी उद्या होत आहे आणि या मतमोजणी दरम्यान नेमका निकाल कोणाच्या बाजूला लागतो हे देखील पाहावं लागणार आहे। कारण दोन्ही पक्षाकडून आता गुलाल आम्हीच उधळणार अशी सांगितलं जात आहे। आपल्या नेत्यांचे स्टेटसला फोटो देखील लावले जात आहेत, पण आता नेमका गुलाल कोण उधळतं हे आता काही तासातच स्पष्ट होणार आहे। कॅमेरामन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली।